आरवा एंटरप्राइजेसची ब्रँडेड विक्री आणि विक्रीतील सर्व सेवा, लॉयड आणि शार्प ब्रँडचे AC, टीव्ही, फ्रीज, वॉशिंग मशीन उपलब्ध। आमचा पत्ता आरवा एंटरप्राइजेस, नाईक पेट्रोल पंप समोर, वागदे, कणकवली। संपर्क 9619 61 15 58 आणि 91 30 34 79 08। तयारी जी काही आपण केलेली आहे आरोग्य विभागामार्फत, त्यासाठी आज आपण सर्वांना बोलवलेलं आहे। तर मान्सूनपूर्व तयारीमध्ये महत्त्वाच्या ज्या गोष्टी आहेत त्यामध्ये पहिलं म्हणजे नियंत्रण कक्ष। तर आपण जिल्हा स्तरावर आणि तालुका स्तरावर आपण नियंत्रण कक्षाची स्थापना करण्यात आलेली आहे। त्यामध्ये जिल्हा स्तरावर 1 आणि तालुका स्तरावर 8 आणि प्राथमिक आरोग्य केंद्र स्तरावर 38 असे एकूण आपण नियंत्रण कक्षाची स्थापना करण्यात आलेली आहे। त्यामध्ये 1 जूनपासून आपण हे नियंत्रण कक्ष चालू ठेवणार आहोत। त्यामध्ये आपले आरोग्य कर्मचारी जे आहेत त्यांच्यामार्फत हा नियंत्रण कक्ष कार्यान्वित होणार आहे। तर या नियंत्रण कक्षामध्ये आपण आपला जो लँडलाईन नंबर आहे प्राथमिक आरोग्य केंद्राचा, तालुका स्तरावर THO ऑफिस आणि जिल्हा स्तरावर जिल्हा आरोग्य अधिकारी कार्यालय, हे सर्व त्यांचे जे लँडलाईन नंबर आहे ते आपण आधीच आपल्यामार्फत डिस्प्ले केलेले आहेत, आपल्या सर्वांना सांगितलेले आहेत। तर हे जे नंबर आहेत ते चालू आहेत आणि सर्व ठिकाणी कुठे प्रॉब्लेम नाही आहे। त्यामुळे सगळीकडे जेव्हा जेव्हा कॉल येईल या नंबरला त्यावेळी त्या ठिकाणी त्या आपत्ती याच्या अनुषंगाने जे काय त्यांना विचारण्यात येईल त्यासंबंधी आपण त्यांना माहिती देणार आहोत। तसेच कंट्रोल रूमसोबत आपण रॅपिड रिस्पॉन्स टीम जे आहे ज्याला आपण RRT म्हणतो, त्याची पण तयारी आपण जिल्हा स्तरावर पण केलेली आहे आणि तालुका स्तरावर पण केलेली आहे। आणि रॅपिड रिस्पॉन्स टीम जी आहे ती जशी आपण नियंत्रण कक्षाची स्थापना केलेली आहे तशीच रॅपिड रिस्पॉन्स टीम जिल्हा स्तरावर, तालुका स्तरावर आणि प्राथमिक आरोग्य केंद्र स्तरावर आपण स्थापन करण्यात आलेली आहे। त्यामध्ये डिस्ट्रिक्टची जी रॅपिड रिस्पॉन्स टीम आहे त्याचा लँडलाईन नंबर मी तुम्हाला सांगते, 02362 2288 42 हा त्याचा नंबर आहे। तर 1 जूनपासून आपण हे सगळं कार्यान्वित करत आहोत। 1 जून ते जवळजवळ सप्टेंबर 2 ऑक्टोबरपर्यंत आपण ह्या गोष्टी कार्यान्वित करण्यात आलेल्या आहेत। तिसरी आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे साथीचे जे रोग येतात आपले मान्सूनपूर्वक आणि मान्सून चालू असताना साथीचे जे रोग येतात त्यासंबंधी आपण ज्या उपाययोजना केल्या त्यासंबंधी थोडंसं आपल्याला सांगते। महत्त्वाचं साथीच्या रोगांवर ज्या उपाययोजना केल्या त्यामध्ये आपण जोखीमग्रस्त गावांची जी यादी आहे आपली, ती यादी मी आपल्याला सादर करते। जोखीमग्रस्त जी यादी आहे त्यामध्ये त्या याद्या आपण अद्ययावत करण्यात आलेल्या आहेत। आता ह्याच्यामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये कुठली जोखीमग्रस्त गावं आहेत। आता जोखीमग्रस्त गावं जी आहेत ती आपण कशाला जोखीमग्रस्त गावं म्हणतो की मागील 3 वर्षामध्ये लेप्टोस्पायरोसिसचे जिथे आपल्याला रुग्ण सापडलेले आहेत किंवा जी गावं लेप्टोस्पायरोसिस जिथे होऊ शकतो अशी गावं आपण त्यात घेतली। तसेच जलजन्य साथीचे जे आजार आहेत जे कुठल्या ठिकाणी होतात अशी गावं आपण घेतली आहेत। तर एकूण आपल्या जिल्ह्यामध्ये 24 अशी जी जोखीमग्रस्त गावं आहेत त्यांची यादी आपण तयार करण्यात आलेली आहे, अपडेट पण करण्यात आली आणि आपल्याला पण सादर करण्यात आलेली आहे। तर जोखीमग्रस्त गावांची जी यादी आहे त्याप्रमाणे आपण तालुका स्तरावर ती यादी आपण कन्वे केलेली आहे। तसेच जिल्हाधिकारी कार्यालयात पण ही यादी आपण सादर केलेली आहे। त्यानंतर प्रत्येक प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये साथरोगच्या अनुषंगाने आपण औषधसाठा अद्ययावत ठेवण्यात आलेला आहे। तसेच जिल्हा स्तरावर पण औषधसाठा आपल्याकडे पुरेसा प्रमाणात आहे। तसेच प्राथमिक आरोग्य केंद्र स्तरावर आपण जे साथरोग नियंत्रण किट असतं ते पण आपण अद्ययावत ठेवलेलं आहे। त्यामध्ये काय आहे ती माहिती मी आपल्याला देते ह्याच्यासोबत। तसेच पाणी शुद्धीकरण जे आहे प्रत्येक गावामध्ये ते पाणी शुद्धीकरणची जी प्रोसिजर आहे ती सगळ्यांना आपण ट्रेनिंगद्वारे जे आपले आरोग्यसेवक आहेत त्यांना आपण दिलेली आहे आणि त्या ठिकाणी ते पाणी शुद्धीकरण करण्यासाठी आपण त्यांची निश्चिती करण्यात आलेली आहे।
तसेच आपण शुद्ध पाणी पुरवठा होतो की नाही ह्याची पण खबरदारी आपण घेतलेली आहे. आणि वॉटर टेस्टिंग जे आहे म्हणजे प्राथमिक आरोग्य केंद्रामार्फत आणि ग्रामपंचायतमार्फत वॉटर टेस्टिंगसाठी पण वेळेवर आपण नमुने त्यांच्याकडनं घेतो. आणि ते आपली डिस्ट्रिक्टला जी लॅब आहे PHL जी लॅब आहे त्याच्यामार्फत आणि जिल्हा परिषदमार्फत आपण ते पाणी टेस्टिंग करून घेतो. आणि ज्या ठिकाणावरून पाणी टेस्टिंगसाठी नमुने येत नसतील तर ती माहिती आपल्यापर्यंत पोचल्यानंतर आपण त्या प्राथमिक आरोग्य केंद्रांना त्या THOंना आपण ते कळवतो आणि त्यांच्यामार्फत परत एकदा पाणी नमुने घेतो. आणि जे पाणी नमुने अशुद्ध आलेले आहेत म्हणजे पाणी पिण्यास अयोग्य ज्यांचं आलेलं आहे त्यांना पण आपण कळवतो. त्यानंतर ब्लिचिंग पावडरचं पण टेस्टिंग आपण करतो. ग्रामपंचायतमध्ये जे ब्लिचिंग पावडर असते त्याचं पण टेस्टिंग आपण करून घेतो की त्याच्यामध्ये क्लोरीनचं प्रमाण 33% पाहिजे. तर ज्या ठिकाणी आतापर्यंत ब्लिचिंग पावडरचे नमुने तपासण्यात आलेत आणि ज्यांच्याकडे 20% वगैरे क्लोरीन आहे त्याच्यामध्ये उपलब्ध असं ज्यावेळी रिपोर्ट आलेला आहे त्या आपण प्राथमिक आरोग्य केंद्रांना ग्रामपंचायतींना आपण सांगतो. आणि आपण पण ग्रामपंचायतींना व्हिजिट करतो इथून की ज्या ठिकाणी आता एखादा साथीचा रोग असेल त्या ग्रामपंचायतला आपण स्वतः व्हिजिट करतो. तिथं ब्लिचिंग पावडर कुठल्या ह्याच्यात ठेवलेली आहे, स्टोरेज कसं केलेलं आहे, टेस्टिंग केलं आहे का, पाणी नमुने टेस्टिंग केले आहेत का, ह्या गोष्टी आपण तिथे बघून घेतो.